कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक। महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आपली ग्रामदेवता वेंगुर्ला तालुक्यातील मातोंड येथील श्रीदेवी सातेरीचं दर्शन घेतलं। यावेळी देवस्थान कमिटीच्या वतीनं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचं स्वागत करण्यात आलं। बाजू दोन्ही बाजू त्यांनी पूर्णपणे सांभाळलेला आहे। पण कधी निर्णय घेणं एवढा मोठा निर्णयामध्ये सगळेच काय खुश होतील, सगळे पक्ष खुश होतील। राष्ट्रीय पक्ष ते फक्त साधारण बाब नव्हे, सगळ्या राष्ट्रीय पक्षांना बरं वाटेल असा काय निर्णय कोणालाही घेणं तिथे शक्य नव्हतं। तरी सुद्धा सगळ्यांना सांभाळून घेऊन त्यांनी अशा निर्णय घेतला। त्यांचा इथे मी आमच्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचा मी प्रतिनिधी राहिलेलो आहे, 3 वेळा साहेब मंत्री राहिलेलो आहे आणि एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे। आणि या कुटुंबाचा नार्वेकर कुटुंबाचा मी मनापासून चाहता आहे। त्यांचे बंधू जे आहे त्यांची मोठी बिल्डिंग आमच्या सावंतवाडीमध्ये आहे। वडील यांचे नगराध्यक्ष नगरसेवक होते, आमदार होते। अशा तऱ्हेने एक पार्श्वभूमी राजकीय पार्श्वभूमी लाभलेले अध्यक्ष आपल्याला इथे मिळालेले आहे। जे नाणं जसं आपल्या मातोंड गावचं भाग्य आहे तसं आमच्या या सगळ्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचं आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे असं मी मानतो। देशाची आर्थिक राजधानी मानलं जातं। खऱ्या अर्थाने त्या मुंबईची खरी राजधानी कुठची असेल तर ती कुलाबा आहे, जिथे मंत्रालय येतं, जिथे विधानभवन येतं, जिथे हायकोर्ट येतं, जिथे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज येतं, जिथे पोलीस मुख्यालय येतं, जिथे विधानभवन येतं। या सगळ्या परिसरात आज म्हणजे देशाचं नाक मुंबई आणि मुंबईचं नाक कुलाबा, आज त्याची बागदोड ही संपूर्णपणे सिंधुदुर्गाच्या सुपुत्राच्या हाती आहे। आणि म्हणजे सिंधुदुर्गाच्या हाती आज भारताची आणि मुंबईची आणि महाराष्ट्राची बागदोड आहे, जेणेकरून तिकडे सुव्यवस्था ठेवणं, तिकडे सगळी काळजी घेणं। कारण मुंबई सुरक्षित राहिली तर महाराष्ट्र सुरक्षित आणि सगळं। त्यामुळे मला खात्री आहे की सिंधुदुर्गवासी यांना अभिमान वाटेल की आपण आज मुंबईत सिंधुदुर्गातनं जाऊन वास्तव्य करून आपल्या गावाचं नाव, आपल्या जिल्ह्याचं नाव हे पुढे आणण्याचं काम तुमच्या आशीर्वादाने आपण करू शकलो। आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काळात असंच आमचे सिंधुदुर्गवासी, आमचे सावंतवाडीवासी, वेंगुर्लावासी जेव्हा जेव्हा एखाद्या संधीसाठी मुंबईत येतील त्यावेळेला त्यांना आधार देण्यासाठी आम्ही असेच तुमच्यासाठी नेहमी उपलब्ध असू। कारण आम्ही पण ज्या वेळेला 100 वर्षापूर्वी मुंबईत गेलो त्यावेळेला मुंबईत असंच कोणतरी सिंधुदुर्गवासी होते ज्यांनी आम्हाला पण साथ दिली। त्यामुळे एकमेकांना साथ देऊन आपण आपल्या जिल्ह्याचं आणि आपल्या तालुक्याचं नाव हे पुढे नेत राहू अशी मनोकामना व्यक्त करतो। आणि सातेरी देवी चरणी, आई सातेरी देवी चरणी हीच प्रार्थना करतो की आमच्या या ग्रामस्थांना, आमच्या या जिल्ह्यातील सर्व लोकांना उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या अडीअडचणी दूर होऊन त्यांच्या घरात सुख समाधान नांदो अशी आई चरणी प्रार्थना करतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।